नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. होय, आतापर्यंत आपण श्रीकृष्णांनी केलेल्या असुरांच्या वधाची कथा ऐकली. जर तुम्ही या कथा ऐकल्या नसतील तर मी या आय बटन्सवरती प्लेलिस्ट देऊन देणार. प्लीज ती बघून घ्या. आणि ज्यांनी या कथा ऐकल्या आहेत ते आजपासून माझ्यासोबत बाळकृष्णांच्या खोडकर लीलांबद्दल माहिती घेणार आहेत. चला तर मग गोपिका आणि बाळकृष्णांच्या लीलांबद्दल ऐकायला तुम्ही उत्सुक आहात ना? कारण मी तर या गोष्टींमध्ये रमवायला तुम्हाला खूप उत्सुक आहे. जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाहीये त्यांनी प्लीज माझं चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूयात. तर एकदा गायी कुरणांतून चरू लागल्या आणि श्रीकृष्ण भगवान बलराम आणि गोपबालकांसमवेत आपली दिव्य बासरी वाजवू लागले. श्रीकृष्ण बासरी वादन करताना किती मोहक दिसत होते याचे वर्णन लक्ष देऊन ऐका. श्रीकृष्णांच्या बासरीचा ध्वनी ऐकून व्रजगोपिकांना त्यांचे तीव्रतेने स्मरण होऊ लागले आणि त्या श्रीकृष्णांच्या कौशल्यपूर्ण मधुर स्वरांची चर्चा करीत असताना त्यांना आपल्या श्रीकृष्णांसोबतच्या लीला क्रीडांचेही स्मरण होऊ लागले. त्यांची मने व्याकुळ होऊ लागली आणि त्यामुळे त्या श्रीकृष्णांच्या बासरीच्या मधुर स्वराचे पूर्णपणे वर्णन करण्यात असमर्थ झाल्या. श्रीकृष्ण कसा पोशाख करतात ते शिरावर मोरपंख लावून आणि कानावर निळ्या वर्णांची फुले खोवून नर्तकासारखे कसे शृंगारलेले असतात याचेही त्या स्मरण करू लागल्या. श्रीकृष्णांची पीतवस्त्रे विद्युतलतेसारखी चकाचक होती आणि त्यांच्या गळ्यात वैजयंती माळा शोभत होती. असा आकर्षक शृंगार केलेले श्रीकृष्ण आपल्या अधरातून निसृत होणाऱ्या अमृताने बासरीची छिद्रे परिपूर्ण करू लागले. श्रीकृष्ण बासरी वादनात अतिशय कुशल होते आणि त्या बासरीच्या कर्णमधुर स्वराने गोपिका पूर्णपणे मोहित झाल्या होत्या. तो ध्वनी केवळ गोपिकांनाच नव्हे तर श्रवण करणाऱ्या कोणत्याही जीवाला आकर्षून घेणारा होता. एक गोपिका आपल्या मैत्रिणीला म्हणाली, सखे, श्रीकृष्ण आणि बलराम वनात जाताना बासरी वादन करताना आणि त्यांना मित्रांसोबत गोचारण करताना पाहण्यात खरोखरच नेत्रांचे परम सार्थक आहे. दुसरी गोपी आपला भाव प्रकट करत म्हणाली, गोचारण करीत असताना श्रीकृष्ण आणि बलराम हे असे दिसतात की जणू काही नटनर्तकच आपले कौशल्य दाखवण्याकरिता रंगभूमीवर निघाले आहेत. श्रीकृष्णांचा पोशाख चकाकणारा पीतवर्णाचा होता आणि भगवान बलरामांचा निळ्या वर्णाचा होता. त्यांच्या हातात आम्रवृक्षाचे नवीन अंकुर, मयूरपंख आणि फुलांचे गुच्छ होते. गळ्यात कमळ पुष्पांच्या माळा परिधान केलेल्या होत्या. एक गोपिका आपल्या मैत्रिणीला म्हणाली, सखे, श्रीकृष्ण व बलराम किती किती सुंदर दिसतात ग. दुसरी गोपिका म्हणाली, सखींनो, आम्ही तर श्यामसुंदराच्या वेळूच्या बासरीबाबतही विचार करण्यात असमर्थ आहोत. या बासरीने कोणकोणत्या व्रतवैकल्यांचे अनुष्ठान केले आहे की कोण जाणे. त्यामुळे आता त्यांच्या अधरामृताचे सदैव पान करण्याचे सुख ती घेत आहे. गोपिका तर श्रीकृष्णांच्या बासरीने देखील जळू लागल्या. वस्तुतः त्यांचे अधरामृत तर आपली गोपिकांची संपदा आहे. कृष्ण कधी कधी गोपिकांचे चुंबन घेतात, त्यामुळे त्यांचे अधरांचे दिव्यामृत केवळ त्यांनाच उपलब्ध आहे. म्हणूनच गोपिका विचार करतात की केवळ एक बांबूचा तुकडा असलेली ही बासरी सदैव श्रीकृष्णांचे अधरामृत पिण्याचे सुख घेत आहे हे कसे काय. आणि तिच्या सौभाग्याचा विचार करीत त्या म्हणाल्या, अहो, ही बासरी परमप्रभूच्या सेवेत लागली असल्यामुळे तिचे आई वडील खचितच अत्यानंदी असतील. त्या गोपिका जरी केवळ गोपांच्या स्त्रिया आणि मुली असल्या तरी त्यांना वेदांचे सखोल ज्ञान होते. दुसरी एक गोपिका म्हणाली, सखींनो, या हरिणी तर पहा, ते तर मुके प्राणीच आहेत. त्या नंदनंदनाकडे आल्या आहेत. त्या केवळ श्रीकृष्णांच्या आणि बलरामांच्या शृंगाराकडे आकर्षित झाले आहेत असेच नव्हे तर बासरीचे वादन श्रवण करताच त्या हरिणी आपल्या पतींसमवेत श्रीकृष्णांकडे अतिशय स्नेहभराने पाहून त्यांना सादर प्रणाम करीत आहेत. एक गोपिका म्हणाली, सखींनो, श्रीकृष्णांनी असा सुरेख पोशाख केला आहे की ते वनितोत्सवांचे उत्तेजक झाले आहेत. अहो, त्यांच्या बासरीचा ध्वनी ऐकून स्वर्गनिवासी जनांच्या पत्न्या देखील त्यांच्याकडे आकृष्ट झाल्या आहेत. त्या जरी स्वर्गीय विमानांतून आपल्या पतीच्या सहवासाचा आनंद घेत विहार करीत असतील तरी श्रीकृष्णांच्या बासरीचा स्वर ऐकून तात्काळ त्यांच्या मनात खळबळ उडते. त्यांच्या वेण्या आणि निविबंधने अगदी शिथिल होतात. तात्पर्य असे की श्रीकृष्णांच्या बासरीचा दिव्य ध्वनी ब्रह्मांडाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचला आहे.
तसेच गोपींना आकाशातून उड्डाण करणाऱ्या अनेक प्रकारच्या विमानांची देखील माहिती होती, हे येथे महत्त्वाचे आहे. म्हणजे त्या काळातही गोपींना आकाशात विमान वगैरे उडतात असं माहिती होतं का? दुसरी एक गोपिका म्हणाली, प्रिय सखींनो, श्रीकृष्णांच्या बासरीचा दिव्य ध्वनी श्रवण करताच गायी देखील संमोहित होऊन चारा चरण्याचे विसरून जातात. त्यांना तो स्वर अमृत ओतल्यासारखे वाटतो आणि बासरीतून प्रवाहित होणाऱ्या त्या स्वरामृताचे कर्णरंध्रांनी पान करण्याकरिता ते आपले कान पसरून स्तब्ध होतात. श्रीकृष्ण आणि बलरामच्या हातात व खांद्यावर सामान्य गोप बालकांप्रमाणे गायींना बांधण्याचे दोर असत. गायींचे दोहन करताना गोप बालक त्यांचे मागील पाय लहानशा दोऱ्याने बांधून टाकेत. असा दोर नेहमीच त्यांच्या खांद्यावर टाकलेला असे आणि त्याप्रमाणे श्रीकृष्ण बलरामांजवळही असा दोर नेहमीच असे. ते जरी पूर्ण पुरुषोत्तम होते तरी त्यांनी गोप बालकांच्या भूमिका तंतोतंत वठवल्या होत्या आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट अद्भुत आणि आकर्षक बनली होती. श्रीकृष्ण गोवर्धन पर्वतावर अथवा वृंदावनात गायी चरण्यासाठी जात तेव्हा वृंदावन ग्रामातील गोपिका त्यांच्या विचारात मग्न असत आणि त्या चर्चा करताना त्यांच्याच लीलांची चर्चा करत असत. कोणत्याही प्रकारे श्रीकृष्णांच्या विचारात असे गडून राहणे हे कृष्ण भावनेचे आदर्श उदाहरण आहे. गोपींचे वागणे हेच कृष्ण भावनेचे स्पष्ट उदाहरण आहे. म्हणूनच भगवान श्री चैतन्य स्पष्ट करतात की कोणी कोणत्याही उत्तम पद्धतीने भगवंतांची उपासना करीत असेल, परंतु गोपींच्या उपासना पद्धतीहून काहीही श्रेष्ठ नाही. गोपिका ब्राह्मण किंवा क्षत्रियांसारख्या उच्च कुळात जन्मलेल्या नव्हत्या. त्या वैश्य कुळात जन्मल्या होत्या आणि त्या देखील वाणिक कुळात नव्हे तर गवळ्यांच्या कुळात. त्यांनी वेदांचे अधिकारी ब्राह्मणांकडून सर्व प्रकारचे ज्ञान श्रवण केले होते, तरी त्या अधिक सुशिक्षितही नव्हत्या. केवळ श्रीकृष्णांच्या चिंतनातच तल्लीन राहणे हाच त्यांच्या जीवनाचा एकमेव हेतू होता. तर श्रीकृष्णावरील गोपिकांचे हे प्रेम पाहून तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोवर मला आज्ञा द्या. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.